अहो जरा इकडे या. अहो या इकडे बसा जरा. काय झालं? बसा तर खरा. डोळे बंद करा जरा. का? करा तर बंद. का पण? सांगते नंतर करा. हे सरप्राईज वगैरे देते की काय? हा करा आधी. खुला आता. काय दिसलं? काय दिसलं? काय दिसलं डोळे बंद केल्यावर तुम्हाला? काय नाही, सगळा अंधार दिसला. हे ना तुमचं आयुष्य आहे, माझ्याशिवाय पूर्ण अंधार. हो का? तू किती लाडीगुडी लावली ना तरी तुला काय टॉप भेटणार नाही, कळलं? ठीक आहे, नको मला तुमचा टॉप. जा तिकडे. टॉप पाहिजे. 2 hours later. अरे मॉलमध्ये गेलेलो, तिकडे सगळं सामान खरेदी केलं आणि बिल द्यायला गेलो, बघतोय 2 500च्या नोटा गायब खिशातल्या. काल एखादी बॉटल जास्त पियाला असेल, तिकडे खर्च झाले असेल बघा. डोळे बंद करा जरा. झोल झोल करून टाक, झोल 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 करून टाक, झोल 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 करून टाक, झोल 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 करून टाक.